महाराष्ट्र भावांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो, जसे की तुम्ही थंबनेलवर बघितलेलेच आहे की तशा प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक स्टोअरची बॅनरची जी एडिटिंग आहे ती कशा प्रकारे करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भावांनो, चला तर व्हिडिओला सुरू करू. तर भावांनो, तुम्हाला सर्वात आधी जो नेम टेक्स्ट मिळत आहे त्याला तुम्हाला आधी डिलीट करायचं आहे. तर भावांनो, त्याच्यानंतर इथे याची साईज जी आहे ती मला इथे 3 डॉटवर क्लिक करून इमेज साईजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तशी 3x10चं बनवायचं आहे. ते तशी आपण साईज तशी 10 टाकूया आणि त्यानंतर इकडे जे आहे ते 3 टाकूया. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही साईज घेऊ शकता. मी माझ्या याने साईज घेत आहे. तर ठीक आहे भावांनो, इथे आपली साईज जी आहे तो एकदम रेडीपैकी आलेली आहे. तर त्यानंतर भावांनो, आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी जी आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्या म्हणजे जिथे कुठेही तुमचेवाले जे बॅकग्राऊंड असतील तसे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहो म्हणून बॅकग्राऊंड. त्याच्यानंतर भावांनो, तुम्हाला बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला इथे राईट करून घ्यायचं आहे आणि याला जे आहे भावांनो तुम्हाला एक फुल स्क्रीन अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर भावांनो, सर्व त्यानंतर मग आता तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या टेक्स्टच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इथे न्यू टेक्स्ट म्हणून पुन्हा एकदा येऊन जाईल. तर त्याच्यावर तुम्हाला एडिटच्या या पेन्सिलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जे न्यू टेक्स्ट आहे तर तुम्हाला कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचं जे काही टेक्स्ट असेल तशी समजा श्री गणेश आहे अशा प्रकारे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर भावांनो, मी इथे श्री गणेश आहे ना असं टाकून घेतलेलं आहे. तर भावांनो, त्यानंतर तुम्हाला इथे डनच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि तशी ओके करून घ्यायचं आहे. तर याची श्री गणेश आहे ना माझ्या भावांनो. याच्यानंतर मग त्यानंतर भावांनो, तुम्हाला ह्याची इथेशी फॉन्ट याची सेकंड नंबरमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे कलरच्या आयकॉनवर क्लिक करा. भावांनो, चॉकलेटी ब्लॅकवाला कलर मी इथे चूज केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे राईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याला जे थोडंसं छोटं करून इथे बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर भावांनो, त्याच्यावर अजून एकदा क्लिक करून तुम्हाला इथे फॉन्टच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. इकडे बघा, खाली फॉन्टचं ऑप्शन आहे. मध्ये गेल्यानंतर भावांनो, तुम्हाला जो फॉन्ट चांगला वाटतो तो तुम्हाला फॉन्ट इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मला तर हवाला फॉन्ट माझ्या जो डाउनलोड आहे तुम्हाला चांगला वाटतो. त्यानंतर भावांनो, पुन्हा एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे टेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि परत एकदा पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. आणि तुमचं जे काही समजा इलेक्ट्रॉनिकच्या दुकानचं नाव वगैरे असेल ते तुम्हाला इथे टेक्स्ट टाकून घ्यायचं आहे. तर भावांनो, मी इथे टाकून घेतलेलं आहे. याला आता आपण ओके करणार आहोत. तर भावांनो, हे बघा इथे अशा प्रकारे आता हे दिसत आहे. तर भावांनो, त्याला आपल्याला कलर चूज करून घ्यायचा आहे. त्यासाठी आता कलरच्या ऑप्शनवर आपण ते कलरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर भावांनो, याला आपण हे फॉन्ट देणार आहोत. त्याला आपण इथे ओके केलेलं आहे. त्याच्यानंतर याला इथे चांगल्या प्रकारे सेट करणार आहोत. भावांनो, अशा प्रकारे आपण याला इथे सेट केलेलं आहे. त्याला त्यानंतर भावांनो, तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि शेपच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याचा शेप जो आहे तो तशी हेवाला चूज करून घ्यायचा आहे आपल्याला. तेवाला चूज केल्यानंतर याला आपल्याला खूप असं मोठं करून घ्यायचं आहे. काही अशा प्रकारे करायचं आहे आपल्याला. याला इथे एकदम सेंटरमध्ये आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कलरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि कलर आपल्याला तोच चूज करायचा जो आपल्याला वरती श्री गणेश आहे ना या टेक्स्टसाठी आपण चूज केलेला आहे. त्यानंतर याला इथे राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भावांनो, इथे तुम्हाला खाली 3D शेप म्हणून एक ऑप्शन मिळेल. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याला इनेबल करायचं आहे आणि त्यानंतर जे डिफेन्स आहे जे 0 आहे त्याला तुम्हाला एकदम फुल करून द्यायचं आहे. भावांनो, हे केल्यानंतर त्यानंतर भावांनो, तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे
आणि टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर भावांनो तशी चुकून 2 टेक्स्ट झालेले आहेत. तर या टेक्स्टच्या आयकॉन आहे तर पेन्सिलच्या आयकॉनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमच्या मतलब इलेक्ट्रॉनिकमध्ये जे काही तुम्हाला इथे टाकायचं आहे, जसं की मी ते टाकून दाखवणार आहे त्याप्रकारे तुम्हाला टाकायचं आहे. तर भावांनी इथे मी टाकून घेतलेलं आहे की त्यानंतर भावांनो तुम्हाला इथे ओकेवर टॅप करायचं आहे आणि इथे येऊन गेलेलं आहे भावांनो. तुम्हाला याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर आपण फॉन्ट इफेक्ट, तर भावांनो याला आपण फॉन्ट जो तो लावून घेतलेला आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि शेपच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर भावांनो हा जो शेप आहे तुम्हाला हाच ठेवायचा आहे. नंतर भावांनो याला अशा प्रकारे याला पण याची साईज मोठी करून घ्यायची आहे. तर भावांनो याला तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि याला जो कलर आहे तो तुम्हाला रेड कलर चूज करून घ्यायचा आहे. त्यानंतर भावांनो इथे जे प्लसचं ॲक्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर भावांनो या टेक्स्टला तुम्हाला एडिट करायचं आहे या पेन्सिलच्या ऑप्शनवर क्लिक करून. त्यानंतर भावांनो त्याचं नाव टाकायचं, ज्याचं दुकान आहे त्याचं. त्याच्यानंतर त्याच्याखाली त्याचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ओकेच्या बटनावर क्लिक करायचं आहे. तर भावांनो अशा प्रकारे मी याला इथे ॲडजस्ट केलेलं आहे. त्यानंतर न्यू टेक्स्टच्या ऑप्शनवर या टेक्स्टला पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून एडिट करायचं आहे. तर भावांनो दुकान ज्या ठिकाणचं आहे त्या ठिकाणचं मी नाही तिथे नाव टाकून घेतलेलं. त्याच्यानंतर तिथे ओकेवर आपल्याला प्रेस करायचं आहे. तर भावांनो तिथे मी त्याला चांगल्या प्रकारे ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर भावांनो तिथे आपल्याला आता PNG ॲड करायचे आहे. तर PNG ॲड करण्याकरिता तर भावांनो आपण अशा प्रकारे PNG ॲड करून घेतलेले आहेत. तर भावांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भावांनो आपले चॅनल नवीन आहे तर तुमच्या सर्व मित्रांशी शेअर कराल ही आशा ठेवतो भावांनो.